जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एस क्रिएशन माझा मोरया सिरीज पार्ट 3 मध्ये। तर मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम खासमध्ये 4K टाईप बनवलेला आहे। त्यामुळे मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आत्ताच तुम्ही लाईक करा, कारण आपण व्हिडिओ बघण्याच्या नंतर लाईक करून विसरून जाता। आणि मित्रांनो, तुम्ही जर मला अजून इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला लवकरात लवकर फॉलो करा, कारण स्क्रीनवरती आयडी दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे। कारण मित्रांनो, तुम्हाला काही अडचण आली तर मी इंस्टाग्रामला तुम्हाला नक्की रिप्लाय देऊ शकतो। मित्रांनो, आपण आपलं जे मटेरियल असतं त्याला एक छोटासा पासवर्ड देत असतो। तो पासवर्ड मित्रांनो आपण जे इथे बोलून दाखवत असतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला फुल वॉच करावा लागणार आहे। मित्रांनो, मी जे वापरतो ॲप अलाइड मोशन किंवा ते विदाउट वॉटरमार्क जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझा टेलिग्राम चॅनल जॉईन करा। टेलिग्राम चॅनलचे नाव एस क्रिएशन YT असे आहे, ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे आणि लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे आपण कमेंट जे आहे त्या पिक करू शकत नाही। त्यामुळे मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जे आहे ते आपण कमेंट पिक केलेले नाहीत। मित्रांनो, जरा नाही वेळ घालू तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओचा जो प्रिव्ह्यू तो आपण बघून घेऊया आणि व्हिडिओ कशा प्रकारे एडिट करायचं ते बघून घेऊया। मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपलं अलाइड मोशन ॲप जे असतं ते ओपन करून घ्यायचं आहे। ओपन केल्यानंतर इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे। तुमचा जर मोबाईल 4K नसेल तर तुम्ही 9:16 हा रेशो सिलेक्ट करू शकता, किंवा पेन्सिलच्या आयकॉनवरती जाऊन पहिल्या बॉक्समध्ये 1080 टाकायचं आहे आणि दुसऱ्या बॉक्समध्ये 2340 टाकायचं आहे आणि क्रिएट प्रोजेक्टवरती टच करायचं आहे। मित्रांनो, तुमचा मोबाईल जर 4K नसेल तर तुम्ही 9:16 हा रेशो वापरायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, प्लसच्या आयकॉनवरती टच करून मी जो तुम्हाला व्हिडिओ बनवून दिलेला आहे, अशा प्रकारचा व्हिडिओ जो तुम्ही बघू शकता, तर बनवून दिलेला व्हिडिओ जो आहे तो ॲड करायचा आहे। सिम्पली ॲड केल्यानंतर पहिल्यांदा फिल स्क्रीन करून घ्यायचा आहे। बघू शकता मी तुम्हाला ऑलरेडी व्हिडिओ बनवून दिलेला आहे। खूप अवघड व्हिडिओ एडिटिंग होतं तरीसुद्धा मी तुम्हाला जो आहे तो व्हिडिओ बनवून दिलेला आहे। त्यानंतर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, प्लसच्या आयकॉनवरती टच करायचं आहे। इमेज आणि व्हिडिओवरती जाऊन मी तुम्हाला अशा प्रकारचा एक पिक्सेल लॅबमधून बनवून दिलेला आहे, म्हणजे JPG, तर तो आपण ॲड करून लास्टपर्यंत घ्यायचा आहे। लास्टपर्यंत घेतल्यानंतर याच्यावर टच करायचं आहे। लाईटनवरती म्हणजे ब्लेंडिंगवरती जायचं आहे आणि लाईटनवरती जाऊन स्क्रीन करायचं आहे। स्क्रीन केल्यानंतर तुम्ही बघू शकता जरा थोडकं दिसत आहे। त्यानंतर मित्रांनो, जरा जी ऑपेसिटी न कळत कमी करायची आहे। बघू शकता मी कशाप्रकारे कमी केलेली आहे। तर केल्यानंतर जरा याच्यावर टच करायचं आहे। त्यानंतर आपल्याला जरा याचं साईज जास्त साईज जे आपल्याला वाढवून घ्यायचं आहे आणि जे फोटोज आहेत ते व्हिडिओ आहेत त्याच्यासुद्धा आपल्याला जरासं साईज वाढवायचं आहे। वाढवल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ जो आहे तो दिसत आहे। सॉन्ग मित्रांनो ऑलरेडी त्याला ॲड केलेलं आहे। त्यानंतर प्लस आयकॉनवरती टच करायचं आहे आणि मी तुम्हाला जो एक म्हणजे असं ब्रश टाईप तुम्हाला मी PNG करून दिलेला आहे, तर तो ॲड करायचा सिम्पली। मी जो आहे तो हुडकतो कुठेतरी, तर अशा प्रकारे तो ब्रश PNG असेल तो सिम्पली ॲड करायचा आहे। त्यानंतर ॲड केल्यानंतर या मूव्ह अँड ट्रान्सपोर्टवरती जाऊन हा 90 डिग्रीमध्ये असं उभा रोटेट करायचा आहे। तुम्ही बघू शकता याची रिसाईज जराशी कमी करू शकता। मित्रांनो, तुम्हाला आता दिसताना तो PNG कसा वेगळा दिसत असेल, पण तुम्ही जे आहे ते परत गणपतीचा फोटो वगैरे ॲड केल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याचा लुक जो आहे तो कशा प्रकारे चेंज होतो। तर अशा प्रकारे केल्यानंतर लास्टपर्यंत यायचं आहे। लास्टला आल्यानंतर आपल्याला लास्टपर्यंत करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जो गणपतीचा फोटो आवडतो, म्हणजे मी आत्ता एक फोटो लावणार आहे गणपतीचा यामध्ये, तर तुम्हाला जो आवडेल फोटो तो तुम्ही घ्यायचा आहे। मी आत्ता जे आहे तो हा फोटो घेतो ॲड करून। ॲड केल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती टच करायचं आहे। मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जाऊन याची साईज जराशी कमी करायची आहे, म्हणजे जेणेकरून त्यात बसेल, काळं दिसणार नाही काहीच। त्यानंतर आपल्याला ह्या इमेजला एक नाही असं ह्याच्या पुढे धरून खाली करायचं आहे। अशा प्रकारे खाली घेतल्यानंतर जरासा व्यवस्थित सेट करायचं आहे इमेज। बघू शकता मी कशा प्रकारे सेट करत आहे। हे सेट केल्यानंतर लास्टपर्यंत लेअर घ्यायची आपल्यालाही। त्यानंतर आपल्याला या लेअरवर आणि या लेअरवर दाबून धरून टच करायचं आहे आणि या 2 नंबरच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे। बघू शकता कशा प्रकारे दिसत आहे, तुम्हाला बघू शकता मित्रांनो। त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं, सिंपल प्लसच्या आयकॉनवरती टच करून मी जो तुम्हाला
PNG बनवून दिलेला आहे आगमनादेश, तर तो ॲड करायचा अशा प्रकारे. ॲड केल्यानंतर आपल्याला जरा साईज किंवा कमी जास्त तुमच्या हिशोबाने करू शकता. तो इथं अशा प्रकारे ॲड करायचा आहे खाली. मित्रांनो हा PNG जरा वरती सरकवला तरी चालेल. तर अशा प्रकारे PNG ॲड केल्यानंतर याची लेंथसुद्धा आपल्याला लास्टपर्यंत घ्यायची आहे. लास्टपर्यंत घेतल्यानंतर जरा व्यवस्थित सेटिंग मित्रांनो तुम्ही करू शकता. इतकं जर एडिटिंग तुम्हाला जमतच असेल तर ॲड झाल्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, मी जे आहे ते इंस्टा आणि यूट्यूबचे लोगो जे आहे ते लावून घेतो. मित्रांनो आजच्या व्हिडिओचा पासवर्ड आहे 5979. तर मित्रांनो पासवर्ड बघितल्यानंतर आपण वळूया एडिटिंगकडे. तर मित्रांनो अशा प्रकारे इथपर्यंत आपली एडिटिंग झाल्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, शेअरच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. तर तुम्ही रेझोल्युशन काही ठेवू शकतात. लो क्वालिटी रेझोल्युशन 1080 720 पिक्सलमध्ये काही पण ठेवू शकता. क्वालिटी आपण व्हिडिओची वाढवून ठेवूया आणि एक्सपोर्ट करूया व्हिडिओ. ओके मित्रांनो आपला व्हिडिओ जो आहे एक्सपोर्ट झाल्यानंतर तुम्ही इथून गॅलरीमध्ये सेव्ह करू शकता किंवा इथून तुम्ही बघू शकता कशाप्रकारे आपला व्हिडिओ एडिट झालेला आहे. ओके मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर एक लाईक केलं असेल प्लीज लाईक करा. चॅनलवर नवीन आला प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारे आपण मराठीतून व्हिडिओ एडिटिंग किंवा फोटो एडिटिंग शिकवत असतो. मित्रांनो जे तुम्हाला स्क्रीनवरती 2 व्हिडिओ दिसत असतील म्हणजे मागचे 2 पार्ट ते जर तुम्ही बघितले नसतील तर प्लीज बघून घ्या, कारण त्याशिवाय तुम्हाला काही समजणार नाही. तर मित्रांनो भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.